हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर जयश्री परत एकदा अमेरिकेतून तुमच्याशी संवाद साधते आहे. फ्रेंड्स, जेव्हा आपण आरशासमोर उभं राहतो तेव्हा आपण आपल्या इमेजबद्दल खूपदा अनहॅपी असतो. आपल्याला नेहमीच वाटत असतं की आपलं वजन इथे कमी असतं तर बरं झालं असतं, माझा बॉडी शेप अजून कर्वी असतं तर बरं झालं असतं. याचं कारण आहे, आपण जे पिक्चर्स बघतो, सोशल मीडिया बघतो किंवा जे ॲडव्हर्टाइजेस बघतो त्याच्यामधले जे मॉडेल्स असतात ते एकदम स्लिम, ट्रिम आणि फिट दिसतात. पण त्यांच्या इतकं फिट होण्यासाठी त्यांच्या मागे एक मोठी टीम काम करत असते. डायटिशियन आहे किंवा पर्सनल ट्रेनर आहे आणि त्यांच्या प्रोफेशनचा तो अविभाज्य भाग आहे. तर एवढं स्लिम आणि ट्रिम सगळ्यांना होणं आवश्यक आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते जाणून घेणार आहे की हेल्दी वेट म्हणजे काय. तर तुम्हाला बघायला हवं की तुम्हाला वजन कमी करण्याची इच्छा आहे का, तुम्हाला काही मेडिकल कंडिशन झालेली आहे ज्याच्यामुळे तुम्हाला वजन कमी करायचंच आहे. पण मेडिकल टर्ममध्ये जर सांगायचं झालं तर आयडियल वेट इज हेल्दी वेट, आणि हेल्दी वेट म्हणजे तुमच्या शरीरामध्ये फॅटचं प्रमाण किती आहे ते. जेव्हा आपण वेईंग मशीनवर उभं राहतो तेव्हा त्याच्यामध्ये फक्त फॅट नाही मोजल्या जात, तर त्याच्यामध्ये आपल्या शरीरातले बोन, शरीरातले मसल्स, शरीरामध्ये असलेलं फ्लुइड म्हणजे रक्त आणि बाकी सगळे फ्लुइड्स आणि फॅट या सगळ्यांचं एकत्रित वजन आपल्या शरीराचं ते वेईंग मशीन दाखवत असतं. हे तुमच्या शरीरामध्ये फॅट किती आहे त्याच्यावर तुमची हेल्थ अवलंबून आहे. ॲक्च्युली हेल्दी वेट असल्यामुळे तुमच्या कितीतरी डिसीजेसचा धोका पुढे टळू शकतो, जसं की टाईप 2 डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, हार्ट डिसीज आहे, कॅन्सर आहे किंवा बाकीसुद्धा आर्थरायटीस आहे, असे कितीतरी आजार टळू शकतात. जेव्हा तुमचं वजन जास्त असतं तेव्हा तुमच्या शरीराचं एजिंगसुद्धा जास्त फास्ट व्हायला सुरुवात होतं, जसं की गुडघे दुखायला लागतात आणि तेव्हा डॉक्टर तुम्हाला नेहमीच पहिली ट्रीटमेंट सांगतात की तुम्ही वजन कमी करा. तर हेल्दी वेटचं टार्गेट कसं ठरवायचं हे मी आज तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की हेल्दी वेटमध्ये तुमच्या शरीरातलं फॅट पर्सेंटेज किती आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तर हे फॅट पर्सेंटेज कसं मोजायचं? तर फॅट मोजायचे आजकाल मशीन्स आलेले आहेत, म्हणजे तुमच्या शरीराचं पूर्ण कंपोजिशन त्याच्यामध्ये मेजर केलं जातं. असे मशीन जिममध्ये अवेलेबल असतात किंवा काही डॉक्टर्सकडे सुद्धा अवेलेबल असतात, परंतु हे जे मशीन्स आहेत ते एक्सपेन्सिव्ह असतात आणि प्रत्येकालाच ते ॲक्सेसिबल नसतात. त्यामुळे मेडिकली काही मेजरमेंट्स आहेत की जे तुमच्या शरीरातलं फॅट पर्सेंटेज किंवा तुम्ही किती ओबेज आहात किंवा तुम्ही ओव्हरवेट आहात का हे सगळं तुम्ही मेजर करू शकता. ते साधारण 3 विभागामध्ये विभागले गेलेले आहेत. नंबर 1 आहे तुमचं BMI रेकॉर्ड करा, बेसल मेटाबॉलिक इंडेक्स. दुसरं आहे तुमचा वेस्ट सर्कमफरन्स म्हणजे तुमच्या कमरेचा घेर. आणि नंबर 3 आहे मेडिकल हिस्ट्री. BMI कॅल्क्युलेट करणं थोडंसं किचकट काम आहे, थोडंसं मॅथमॅटिक्स आहे याच्यामध्ये. याचे रेडीमेड चार्ट्स सुद्धा अवेलेबल असतात जिममध्ये किंवा डॉक्टर्सकडे वगैरे हे चार्ट्स लावलेले असतात, तर ते तुम्ही रेफर करू शकता. किंवा जर तुम्हाला घरी सोप्या पद्धतीने काढायचं असेल तर त्याचा एक फॉर्म्युला आहे, याच्यामध्ये तुमची हाईट आणि वेट या दोन्हीचा विचार केला जातो. जरी हा अगदी ॲक्युरेट फॅट मेजरमेंटचं टूल नाही आहे परंतु नियरर टू दॅट आहे. तुमचा BMI जर 19-24 या रेंजमध्ये असेल तर तुमचं हेल्दी वेट आहे असं समजलं जातं. तुमचा BMI जर 25-29 या रेंजमध्ये असेल तर तुम्ही ओव्हरवेट आहात डेफिनेटली. आणि तुमचा BMI जर 30 पुढे असेल तर डेफिनेटली तुम्ही ओबेज आहात, म्हणजे तुम्ही लठ्ठ आहात. आता दुसरा प्रकार आहे तो सोपा आहे की वेस्ट सर्कमफरन्स मोजायचा, म्हणजे तुमच्या कमरेचा घेर किती आहे तो फार महत्वाचा इंडिकेटर आहे, कारण त्याच्यामध्ये मिड ॲबडॉमेन ओबेसिटी जी खूप धोकादायक असते सर्व मेटाबॉलिक सिंड्रोमसाठी ती मोजल्या जाते. मेजरिंग टेप तर सगळ्यांच्या घरी असते, त्या मेजरिंग टेपनी तुम्ही तुमच्या कमरेचा घेर मोजायचा आहे. आणि असं समजलं जातं की 35 इंचापेक्षा जास्त कंबर फिमेल्समध्ये म्हणजे महिलांमध्ये आणि 40 इंचापेक्षा जास्त कमरेचा घेर पुरुषांमध्ये असेल तर ती धोक्याची पातळी समजल्या जाते. त्यामुळे 2 प्रकारचे बॉडी शेप्स निदर्शनास येतात, एक ॲपल शेप बॉडी आणि दुसरी पियर शेप बॉडी. हे त्या फळांच्या आकारावरनं आहे. ॲपल शेप म्हणजे सफरचंदाच्या आकाराची बॉडी आणि पियर म्हणजे पियर जे फळ असतं त्या आकाराची बॉडी. तर ॲपल शेप म्हणजे काय, त्याच्यामध्ये तुमचा कंबर आणि कमरेच्या वरचा भाग जास्त फॅट असतो.
पेअर शेप म्हणजे हिप्स वर जास्त फॅट आढळून येतं, आणि मेडिकली जर विचार केला तर ऍपल शेप जी बॉडी आहे ती या सगळ्या रोगांसाठी जास्त धोकादायक समजल्या जाते, कारण त्याच्यामध्ये ॲबडॉमेनवर जास्त फॅट आढळून येतं आणि त्यामुळे विजरल फॅट सुद्धा त्या व्यक्तींमध्ये जास्त असतं. भारतीय स्त्री पुरुषांनी याबद्दल तर अतिशय जागरूक होणं आवश्यक आहे. आता तुम्ही BMI आणि वेस्ट सर्कमफरन्स तर मोजला, याच्या व्यतिरिक्त मेडिकल हिस्ट्री सुद्धा अतिशय महत्वाची आहे. याच्यामध्ये काय काय येतं की तुमच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा हार्ट अटॅक किंवा एनी हार्ट डिसीज असे काही हिस्ट्री आहे का, किंवा तुमच्या पूर्वजांना काही कॅन्सर सारखे आजार झालेले आहेत का, हे पाहणं महत्वाचं आहे. नंबर 2 हिस्ट्रीमध्ये असं येतं की तुमचं जे स्कूलचं वेट असतं, म्हणजे तुम्ही शाळेत असताना जे वजन होतं तुमचं, त्याच्यापेक्षा तुम्ही 5 किलोपेक्षा जास्त वजन गेन केलेलं आहे का, म्हणजे तुमचं 5 किलोपेक्षा वजन वाढलं आहे का, ते पण महत्वाचं आहे. मला आठवतं आमच्या मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर भागवत नावाचे खूप प्रसिद्ध डॉक्टर होते, आम्हाला म्हणजे टीचर होते रादर, तर ते नेहमी सांगायचे की तुम्ही 25 वर्षाचे असताना जे तुमचं वजन असतं ते तुमच्यासाठी अगदी आयडियल आणि हेल्दी वेट आहे, म्हणजे आयुष्यभर तुम्ही ते वेट मेंटेन करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, तेच तुमच्यासाठी हेल्दी वेट आहे. पुढची हिस्ट्री आहे की तुम्ही काहीच व्यायाम करत नाहीये का, किंवा तुम्ही स्मोकिंग करता का, किंवा तुम्ही ड्रिंक्स घेता का, हे सुद्धा याच्यामध्ये महत्वाचं आहे. सध्या तुम्हाला ब्लड प्रेशर, डायबिटीज किंवा इतर कोणते मेटाबॉलिक आजार झालेले आहेत का, हे पण पाहणं महत्वाचं आहे, हे पण कन्सिडर करणं खूप महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी एकदा लक्षात घेतल्यानंतर तुमचं आयडियल किंवा तुमचं हेल्दी वेट काय आहे हे तुम्हाला काढावं लागेल. तर ते कसं करायचं ते आता आपण बघूया. आता याच्यातली फर्स्ट कॅटेगरी आपण जी बघितली की ज्यांचं BMI 19 ते 25 आहे, त्यांचा वेस्ट सर्कमफरन्स नॉर्मल रेंजमध्ये आहे, ज्यांची मेडिकल हिस्ट्री नॉर्मल आहे म्हणजे सगळ्या क्वेश्चनचं आन्सर नो आहे, तर तुमचं वजन चेंज करून एवढा काही फरक पडणार नाही. पण ऑफकोर्स आयडियल म्हणजे तुम्ही थोडं जरी वेट रिड्यूस केलं तर तुमचं बाकी सगळ्या हेल्थ रिस्क कमी होतात. दुसरी कॅटेगरी आहे तुमचं BMI 25 ते 30 मध्ये आहे, तुमचं वेस्ट सर्कमफरन्स नॉर्मल रेंजपेक्षा जास्त आहे आणि तुमची मेडिकल हिस्ट्री पण पॉझिटिव्ह आहे, म्हणजे कुठल्या मी सांगितलेल्या 4-5 क्वेश्चन्सपैकी काही क्वेश्चन तुमचे जर पॉझिटिव्ह असतील तर डेफिनेटली तुम्हाला तुमचं वजन लूज करणं आवश्यक आहे. तिसरी कॅटेगरी आहे की तुमचा BMI 30 पेक्षा जास्त आहे, म्हणजे तुम्ही लिटरली ओबेज आहात, तुम्ही लठ्ठ आहात आणि तुमचा वेस्ट सर्कमफरन्स पण जास्त आहे आणि तुमची मेडिकल हिस्ट्री सुद्धा किंवा फॅमिली हिस्ट्री सुद्धा सगळ्या आजारांची आहे, तर डेफिनेटली तुम्हाला वजन लूज करायचं आहे. आणि या दुसऱ्या आणि तिसऱ्या कॅटेगरीच्या व्यक्तींनी आता प्रॉपरली तुम्ही तुमच्या डॉक्टरला कन्सल्ट करा. तर फ्रेंड्स, आज मी अगदी सोप्या सोप्या तुम्हाला पद्धती सांगितल्या ज्याच्यामुळे तुमचं आयडियल वजन किती असावं हे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता आणि तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये हे डेफिनेटली फायद्याचं ठरू शकतं. आशा करते तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली आणि आपल्या कुटुंबियांची छान काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त रहा. बाय बाय.